नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी उत्तम ठाकरे अभ्यास मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, जे आपण भूगोलाचे लेक्चर सिरीज सुरू केली त्यामध्ये आज आपण लेक्चर क्रमांक 24 पाहत आहोत, दक्षिण अमेरिका खंड. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आज आपण काय अभ्यास करणार आहोत, या खंडाचा विस्तार, या खंडामध्ये असणारे पर्वतरांगा, त्यातील पर्वत, पठार आणि मैदान या संपूर्ण घटकांचा आज आपण अभ्यास करणार आहोत. चला मग सुरुवात करूया आपण आजच्या या व्हिडिओ लेक्चरला. दक्षिण अमेरिका खंड. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुमच्याजवळ कोणता पण एक ॲटलास असू द्या, तो नवनीतचा असू द्या किंवा ऑक्सफर्डचा असू द्या, जेव्हा आपण दक्षिण अमेरिका खंडाचा अभ्यास करू तेव्हा ते तुम्ही ॲटलासमध्ये पहा, म्हणजे तुम्हाला दक्षिण अमेरिका खंड व्यवस्थित समजेल आणि जे काही ठिकाण असेल ना ते तुम्हाला व्यवस्थित लक्षात राहील. चला मग सुरुवात करूया आपण आजच्या या व्हिडिओ लेक्चरला. दक्षिण अमेरिका खंड. या खंडाचा अक्षरवृत्तीय विस्तार आहे 11 अंश उत्तर अक्षरवृत्त ते 55 अंश दक्षिण अक्षरवृत्त. ह्या ठिकाणी लक्षात घ्या की 11 अंश उत्तर अक्षरवृत्त म्हणजे हा खंड उत्तर गोलार्धात आहे, तसेच 55 अंश दक्षिण अक्षरवृत्त या ठिकाणी दक्षिण गोलार्धात आहे. हा खंड उत्तर गोलार्धात पण आहे आणि दक्षिण गोलार्धात पण आहे. तसेच रेखावृत्तीय विस्तार आहे ते 35 अंश पश्चिम रेखावृत्त ते 81 अंश पश्चिम रेखावृत्त. रेखावृत्तीय विस्तार बघितल्यानंतर हा खंड पश्चिम गोलार्धात आहे हे इथं लक्षात घ्या. त्यानंतर या खंडामध्ये लोकसंख्येनुसार आणि क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा देश आहे तो म्हणजे ब्राझील. ब्राझील देश क्षेत्रफळानुसार आणि लोकसंख्येनुसार सगळ्यात मोठा देश आहे. या खंडामध्ये आपण सर्वात पहिले 4 देश बघू जे की क्षेत्रफळानुसार मोठे देश आहेत. ते देश आहेत ते ब्राझील, अर्जेंटिना, पेरू, कोलंबिया. हे 4 देश आहेत ना ते क्षेत्रफळानुसार मोठे आहेत दक्षिण अमेरिका खंडात. कोणते देश आहेत? ब्राझील, अर्जेंटिना, पेरू, कोलंबिया. मित्रांनो, हे जे देश आहेत ना ते तुम्ही ॲटलासमध्ये बघा, म्हणजे तुम्हाला कोणता देश कोणत्या ठिकाणी आहे ते तुम्हाला व्यवस्थित समजेल. तसेच या खंडामध्ये भूवेष्टित देश आहेत. भूवेष्टित देश असे असतात की या देशांना कोणत्याही प्रकारचा समुद्र किनारा लाभलेला नसतो. तसेच या देशांना लँडलॉक कंट्री पण म्हटलं जातं, म्हणजे जे भूवेष्टित देश असतात त्यांना पूर्णपणे जमिनीने दुसऱ्या देशाच्या जमिनीने वेढलेलं असतं. असे देश म्हणजे भूवेष्टित देश. दक्षिण अमेरिका खंडात 2 देश आहेत ते बोलिव्हिया आणि पराग्वे. कोणते ते देश आहेत? ते देश आहेत ते बोलिव्हिया आणि पराग्वे. हे 2 देश आहेत ते भूवेष्टित देश आहेत. त्यानंतर आता आपण पुढे जाऊ. या खंडामध्ये किनारपट्टी लांबीनुसार देश आपण ते पाहू. ते देश आहेत ब्राझील, चिली, अर्जेंटिना, पेरू. हे जे 4 देश आहेत ना या 4 देशांना सगळ्यात जास्त किनारपट्टी लाभलेली आहे. ते देश आहेत ते ब्राझील, चिली, अर्जेंटिना, पेरू हे ते देश आहेत. तसेच या खंडामधनं विश्ववृत्त जातं. जे विश्ववृत्त जातं ते कोणत्या देशातून जातं? ते इक्वेडोर, कोलंबिया, ब्राझील. जे विश्ववृत्त आहे ते 3 देशांमधनं जातं. ते 3 देश इक्वेडोर, कोलंबिया, ब्राझील या देशांमधनं विश्ववृत्त जातं. तसेच जे मकरवृत्त असतं ते कोणत्या देशातून जातं? ते चिली, अर्जेंटिना, पराग्वे, ब्राझील या 4 देशांमधनं मकरवृत्त जातं. ते देश पुन्हा एकदा बघा: चिली, अर्जेंटिना, पराग्वे, ब्राझील. मित्रांनो, हे देश तुम्ही ॲटलासमध्ये बघा, तुम्हाला व्यवस्थित समजेल की मकरवृत्त हे कोणकोणत्या देशामधनं जातं, विश्ववृत्त कोणकोणत्या देशांमधनं जातं. त्यानंतर आता आपण पुढे जाऊ. आता आपण या खंडामधील पर्वतरांगा अभ्यास करणार आहोत किंवा पर्वत श्रेणी अभ्यास करणार आहोत. पहिली पर्वतरांग आहे किंवा पर्वत आहे ते अँडीज पर्वत. अँडीज पर्वत आहे ती जगातील सगळ्यात लांब पर्वत श्रेणी आहे किंवा पर्वतरांग आहे. या पर्वतरांगेची जी लांबी आहे ना ती 7000 किमीपेक्षा जास्त आहे. लांबी किती आहे? ते म्हणजे 7000 पेक्षा जास्त लांबी आहे. तसेच आपण या अँडीज पर्वतरांगाची काही वैशिष्ट्य पाहू. जे अँडीज पर्वतरांग आहे ती दक्षिण अमेरिका खंडाच्या पश्चिम किनारपट्टीला आहे. अँडीज पर्वताची जी दिशा आहे ती म्हणजे उत्तर दक्षिण दिशेने ती समांतर आहे.
जे अँडीज पर्वतरांग आहे त्याची जी रुंदी आहे ती म्हणजे 200 किमी असून जास्तीत जास्त 600 रुंदीपर्यंत आहे आणि समुद्र सपाटीपासून उंची आहे ते म्हणजे 4000 मीटरपर्यंत आहे. त्यानंतर आता आपण पुढे जाऊ. जे अँडीज पर्वतरांग आहे त्यामधील सगळ्यात उंच शिखर आहे ते म्हणजे माउंट एकांकागुआ. अँडीज पर्वत श्रेणीतील सगळ्यात उंच शिखर आहे ते म्हणजे माउंट एकांकागुआ आणि या पर्वत शिखराची उंची आहे 6962 मीटर आणि या अँडीज पर्वत श्रेणीमध्ये 30 पेक्षा जास्त ज्वालामुखी पर्वत आहेत. जगातील सगळ्यात उंच ज्वालामुखी आहे तो म्हणजे कॅटोपॅक्सी. हा जागृत ज्वालामुखी जगातील उंच ज्वालामुखी आहे आणि याची जी उंची आहे ती 5896 मीटर आहे. इथं लक्षात घ्या, अँडीज पर्वत श्रेणीतील सगळ्यात उंच पर्वत आहे ते म्हणजे माउंट एकांकागुआ. त्याची उंची आहे 6962 मीटर आणि जगातील सर्वात उंच जे ज्वालामुखी पर्वत आहेत ते कॅटोपॅक्सी आहे आणि ते ज्वालामुखीचा प्रकार आहे ते म्हणजे जागृत ज्वालामुखी आणि या ज्वालामुखीची उंची आहे 5896 मीटर. त्यानंतर आता आपण पठारे या घटकाचा अभ्यास करू. पठारे. पहिला पठार आहे ते एटिप्लॅनो पठार. या पठाराचं वैशिष्ट्य म्हणजे जगातील उंचीनुसार तिबेटच्या पठारानंतर दुसऱ्या क्रमांकाचे हे पठार आहे. जे आपले आशिया खंडातील तिबेटचे पठार आहे हे 1 नंबरचं पठार आहे आणि त्यानंतर जे दुसऱ्या क्रमांकाचं पठार आहे ते पठार आहे एटिप्लॅनो पठार. हे दुसऱ्या क्रमांकाचं उंच पठार आहे आणि या पठाराचा प्रकार आहे ते म्हणजे आंतरपर्वतीय पठार. आंतरपर्वतीय पठार म्हणजे ह्या पठाराला चारही बाजूंनी डोंगररांगांनी वेढलेलं आहे किंवा पर्वतांनी वेढलेलं आहे, त्याला म्हटलं जातं आंतरपर्वतीय पठार. व या पठाराची सरासरी उंची आहे ती म्हणजे 3750 मीटर इतकी या पठाराची सरासरी उंची आहे. त्यानंतर आता आपण दुसरा पठार बघू. दुसरा पठार आहे ते बोलिव्हिया पठार. हा देखील मित्रांनो आंतरपर्वतीय पठार आहे. या पठाराचे आपण वैशिष्ट्य बघू. मैदान, पर्वत, दऱ्या आणि सरोवर यांचे संमिश्रण आहे. हा पठार आहे ना त्याला अँडीज पर्वताने वेढलेलं आहे. अँडीज पर्वताने वेढलेलं आहे त्याचमुळे या पठाराचा प्रकार आहे तो म्हणजे आंतरपर्वतीय पठार. आणि या पठारावरील सर्वात मोठे गोड्या पाण्याचे सरोवर आहे टिटिकाका सरोवर. इथं लक्षात घ्या, या पठारावरील सर्वात मोठे गोड्या पाण्याचे सरोवर आहे टिटिकाका सरोवर. त्यानंतर आता आपण पुढे जाऊ. दक्षिण अमेरिका खंडाच्या पूर्वेकडील भागात 3 प्रमुख पठारे आहेत. 1 गियाना उच्चभूमी, 2 ब्राझील पठार किंवा उच्चभूमी, 3 पॅटागोनिया किंवा अर्जेंटिना उच्चभूमी. हे 3 पठार आहेत किंवा उच्चभूमी आहेत ते खंडाच्या पूर्वेकडील भागात आहेत. त्यात आपण पहिली गियाना उच्चभूमी बघू. या गियाना उच्चभूमीमध्ये जगातील सर्वात उंच एंजल धबधबा आहे. जगातील सगळ्यात उंच एंजल धबधबा कुठं आहे तर ते म्हणजे गियाना उच्चभूमीमध्ये आणि त्याची जी उंची आहे ती उंची आहे 979 मीटर. इतक्या खोलीवर तो कोसळतो. हा धबधबा कोणत्या नदीवर आहे? त्या नदीचं नाव आहे ते म्हणजे ओरिनोको. या नदीचे वेगळे नाव आहेत ते पण इथं लक्षात ठेवा. कॅरोनी हे जे नावं आहेत हे या नदीचे आहेत. आणि देश आहे व्हेनेझुएला. या देशामध्ये जगातील सगळ्यात उंच एंजल धबधबा आहे हे इथं लक्षात ठेवा. आणि हा धबधबा कुठे आहे तर ते म्हणजे गियाना उच्चभूमीमध्ये, हे पण इथं लक्षात घ्या. त्यानंतर दुसरा पठार आहे किंवा उच्चभूमी आहे ते ब्राझील पठार किंवा उच्चभूमी. या उच्चभूमीने सुमारे 45 लाख चौरस किमी क्षेत्र इतकं व्यापलेलं आहे. जे ब्राझील पठार आहे किंवा उच्चभूमी आहे त्याने या खंडातील सुमारे 45 लाख चौरस किमी क्षेत्र व्यापलेले आहे. त्यानंतर तिसरा पठार किंवा उच्चभूमी आहे पॅटागोनिया किंवा अर्जेंटिना उच्चभूमी. जे ब्राझीलचं पठार आहे त्या पठाराच्या दक्षिणेला ही उच्चभूमी आहे. त्यानंतर आता आपण पुढे जाऊ आणि मैदान या घटकाचा अभ्यास करू. मैदाने. पहिला मैदान आहे ते ॲमेझॉन नदीचे मैदान. हे मैदानाचा विस्तार आहे अँडीज पर्वताच्या पूर्व भाग आणि पूर्वेकडील उच्चभूमी यामधील प्रदेश. जे
ॲमेझॉन नदीचं मैदान आहे ते अँडीज पर्वताचा पूर्व भाग, आणि जे आता आपण उच्चभूमी बघितल्या, गियाना उच्चभूमी, ब्राझील उच्चभूमी, पॅटागोनिया उच्चभूमी, ह्या उच्चभूमीचा जो प्रदेश आहे यांच्या दरम्यान हा ॲमेझॉन नदीचे मैदान आहे. आणि या मैदानाचं जे क्षेत्रफळ आहे 70 लाख चौरस किमी इतकं क्षेत्र व्यापलेलं आहे. या ॲमेझॉन मैदानाचे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे या ठिकाणी खूप घनदाट वने व विस्तीर्ण जलभूमी त्या ठिकाणी आहे. त्यानंतर दुसरं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे जे विषुववृत्तीय वने आहेत या वर्षा वनांचा संलग्न मोठा पट्टा या ॲमेझॉन नदीच्या मैदानामध्ये आढळतो. त्यानंतर आता आपण दुसरं मैदान बघू. जे दुसरं मैदान आहे ते पंपास मैदान. हा पंपास मैदान कुठे आहे तर जे दक्षिण अमेरिका खंडाच्या दक्षिण भागात हे मैदान स्थित आहे. व पंपास शब्दाचा जो अर्थ आहे तो म्हणजे सपाट भूमी. पंपास शब्दाचा अर्थ काय आहे ते म्हणजे सपाट भूमी. तसेच पंपास मैदानाचे आपण काही वैशिष्ट्य बघू. पंपास हा एक गवताळ प्रदेश आहे. या मैदानाच्या पश्चिमेकडील भागात शुष्क वाळवंट आहे व पूर्वेकडील भागात आर्द्र असून सुपीक जमिनीचा आहे. आणि जे सुपीक जमीन तयार झाले ते म्हणजे पराग्वे, पराना, उरुग्वे या नद्यांच्या गाळापासून सुपीक जमीन त्या ठिकाणी तयार झाली. इथं लक्षात घ्या, पंपास मैदानाचे काही वैशिष्ट्य आहेत. ते वैशिष्ट्य आहेत, पंपास गवताळ प्रदेश आहे, पश्चिमेकडे शुष्क वाळवंट आहे कारण त्या ठिकाणी पश्चिमेकडे अँडीज पर्वतरांग आहे आणि त्या ठिकाणी पाऊस जास्त पडत नाही, त्यामुळे त्या ठिकाणी शुष्क वाळवंट तयार झाले. आणि पूर्वेकडील भागात पराग्वे, पराना, उरुग्वे या नद्यांच्या गाळांपासून सुपीक जमीन तयार झालेली आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दक्षिण अमेरिका या खंडाचा अभ्यास केला. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ऑस्ट्रेलिया या खंडाचा अभ्यास करू. धन्यवाद मित्रांनो. बघत राहा अभ्यास मित्र.